नमस्कार. होळीचा सण आलेला आहे आणि पुरणपोळ्या म्हणजे प्रत्येक घराघरात होणारा हा स्वयंपाक आहे. तर आज आपण हा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक पाहून घेणार आहोत. तर यामध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स पाहायला मिळणार आहेत आणि संपूर्ण पुरणपोळीचं ताट आज आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे खूपच वेळ खाऊ असा हा स्वयंपाक आहे. तर तोच स्वयंपाक आज आपण झटपट बनवून घेणार आहोत. तर एका लहान कुकरमध्ये मी एक वाटी भरून डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ जवळपास 1 पाव इतकी असेल. तर या डाळीला आता मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि या कुकरमध्येच ही डाळ मी शिजवून घेणार आहे. तर कुकरमध्ये जरी तुम्ही डाळ शिजवली तरी त्याचं डाळीचं पाणी खूप छान पद्धतीने तुम्ही काढू शकता आणि त्याची कटाची आमटी देखील खूप छान होते. तर इथे मी 2 वेळा डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता या कुकरमध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. तर आपल्या अंदाजाने यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जवळपास इथे मी 3.5 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यामुळे ही डाळ छान अशी मेणासारखी शिजून तयार होते. अशा प्रकारे जर तुम्ही डाळ शिजवून घेतली तर गॅस देखील कमी जातो आणि वेळ देखील कमी आपला जातो. तर आता याला मी झाकण लावून कुकर लावून घेणार आहे. त्याचबरोबर इथे मी भजी तयार करून घेणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी मिक्स डाळ घेतलेली आहे. चण्याची आणि मूग डाळ अर्धी-अर्धी वाटी घेतलेली आहे आणि ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्याने. मिक्स डाळीची भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप चविष्ट अशी खमंग भजी तयार होतात. आता यामध्येच मी जवळपास मूठभर इतके तांदूळ घेतलेले आहेत. तर आता हे तांदूळ कशासाठी? तर हे तांदूळ घातल्यामुळे खूप छान असे खमंग कुरकुरीत भजी चविष्ट तयार होतात. तर आता हे सर्व मी पुन्हा 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्हाला इथे तांदूळ घालायचे नसतील तर ही डाळ वाटून झाल्यानंतर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ देखील घालू शकता. तर माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही त्यामुळे मी इथे मूठभर तांदूळ घालून घेतलेले आहेत. डाळ स्वच्छ आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर याचं पाणी मी बदलून घेते. 2 वेळा डाळ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी कामं करून घेऊया. भात बनवून घेणार आहोत. तर एका कुकरच्या भांड्यामध्ये मी वाटीभर तांदूळ घेतलेले आहे. तांदळाला देखील आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये चवीनुसार मीठ घालून, पाणी घालून आता हा भात आपल्याला कुकरला लावून घ्यायचा आहे. तर आता हे तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेते 2 वेळा पाण्याने. 1 वाटी तांदळाला इथे आपल्याला 1.5 वाटी जवळपास पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता हे पाणी घालून यामध्ये चवीनुसार मीठ घालून कुकर आपण लावून घेऊया भातासाठी. मीठ मिक्स करून घेतलेले आहे. आता हे दोन्हीही कुकर आपण ठेवून घेणार आहोत. तर भात आणि चण्याची डाळ याचे दोन्हीही कुकर आता मी गॅसवर ठेवून घेतलेले आहेत. तर जवळपास 10 मिनिटांमध्ये हे दोन्ही कुकरच्या शिट्ट्या होऊन जातील. तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर मैदा चाळायची चाळणीने इथे आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडासा मैदा मिक्स करणार आहे. कारण की बघा मैदा जर मिक्स केला तर पुरणपोळी कुठेही फाटत नाही. तर 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित चाळून घेऊया. बऱ्याच जणांच्या पुरणपोळ्या फुटतात, तर त्या फुटू नये यासाठी तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये थोडासा मैदा नक्कीच घाला. तर पुरणपोळी कुठेही फुटत नाही. तर आता बघा हा वरचा जो कोंडा राहिलेला आहे तो आपण काढून घेणार आहोत आणि आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे पीठ आपण आता व्यवस्थित मळून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलेलंच आहे. यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया. हळद घातल्यामुळे पुरणपोळीला खूप छान असा कलर येतो. पण जास्त पिवळ्या पोळ्या देखील छान वाटत नाहीत. त्यामुळे मी इथे थोडीशीच हळद घालून घेतलेली आहे. आता हे पीठ आपण थोडं-थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. बरेच जण हे पीठ सैलसर असं मळून घेतात. तर पीठ सैलसर न मळता साधारणपणे कणिक जशी मळतो त्या प्रकारचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी मळून झाल्यानंतर ठेवून घ्यायचं आहे. तर झटपट पीठ आता आपण हे मळून घेऊया. पीठ साधारणपणे इथे मी सैलसर मळून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे पिठाला खूप छान अशी चकाकी येते. तर आता पुन्हा आपण व्यवस्थित याला एकदा मळून घेणार आहोत.
पीठ छान असं मऊसर आता हे मळून झालेलं आहे. कुठेही या पिठामध्ये आपल्याला गाठी अशा लागत नाही आहेत. तर ह्या पिठाला आता आपण झाकण ठेवून देणार आहोत जवळपास 7 ते 10 मिनिटासाठी. आता तोपर्यंत आपण पुढील तयारी करून घेणार आहोत. तर बघा कुकरच्या शिट्ट्या देखील आता होत आहेत. तर डाळीचं कुकर इथे मी 3 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि भाताच्या कुकरला देखील 3 शिट्ट्या केलेल्या आहेत. तर तुम्ही हे एकत्र देखील या कुकरमध्ये लावू शकता डाळ आणि भात. तर आता कुकर थंड झालेला होता आणि बऱ्यापैकी डाळीचं पाणी देखील आता छान असं निघणार आहे, ज्याला आपण येळवणी म्हणतो. तर चमच्याच्या सहाय्याने पुन्हा एकदा मी ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता ही डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. तर त्याआधी आपण ही डाळ बघा कशी शिजलेली आहे. तर मस्त मेणासारखी ही डाळ शिजून तयार आहे. आता याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे यातील आपण येळवणी बाजूला काढून घेणार आहोत. यामध्ये आता आपण सर्व ही डाळ घालून घेऊया आणि 5 मिनिटासाठी ही डाळ अशीच ठेवून घेणार आहोत चाळणीमध्ये. म्हणजे खूप व्यवस्थित असं या डाळीतलं सगळं पाणी निथळून जाईल. तर बघा आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालून पुन्हा हे डाळीवर ओतून घेतलेलं आहे. जवळपास 5 मिनिटानंतर आता ही डाळ आपण या पॅनमध्ये घालून घेऊया. मस्त मेणासारखी शिजलेली डाळ झटपट हे पुरण तयार होणार आहे. तर आता ही सर्व डाळ मी या पॅनमध्ये घालून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण व्यवस्थित या पॅनमध्ये गरम करून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये जे शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ते निघून जाईल. तर दुसऱ्या गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आणि या तव्यामध्ये मी चमच्याभर बडीशेप आणि 4 वेलची घेतलेल्या आहेत आणि यानंतर आपण यामध्ये सुंठ पावडर घालून घेणार आहोत. तर याला आपण मंद आचेवरती व्यवस्थित शेकून घेऊया. तर बडीशेप आणि सुंठ पावडर तुम्ही नक्की घालून बघा, खूप छान असा स्वाद या पुरणपोळीला येतो. तर आता हे हलकीशी मी भाजून घेतलेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अख्खी सुंठ असेल तर तिला देखील फोडून तुम्ही अशा प्रकारे हलकीशी भाजून शेकून घेऊ शकता. त्यामुळे खूप छान अशी मिक्सरमध्ये याची पावडर तयार होते. तर आता हे सर्व मी काढून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून घेऊया आणि हलकसं याला गार करून घेणार आहोत. आता थंड झाल्यानंतर यामध्ये मला थोडीशी सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. तर आता ही रेडीमेड सुंठ पावडर आहे. तर यामध्ये मी जवळपास अर्धा चमचा सुंठ पावडर घालून घेणार आहे. खूप छान असा स्वाद येतो बडीशेप आणि सुंठ पावडर घातल्यामुळे. आता याची पावडर मी तयार करून घेते. बघा ही एवढी पावडर तयार झालेली आहे. तर गूळ देखील मी इथे चिरून घेतलेला आहे. तर जितकी डाळ होती, 1 पाव जवळपास डाळ होती, तर त्याला जवळपास मी 1 पावला थोडासा कमी गूळ घातलेला आहे. तर बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा अधिक जास्त गोड देखील बनवू शकता. तर इथे मी गूळ घालून घेतलेला आहे आणि यामध्येच आपण आता ही चाळून घेतलेली सुंठ बडीशेप पावडर घालून घ्यायची आहे. याला व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया आणि यातील आता गूळ घातल्यामुळे याला पाणी सुटणार आहे. तर जवळपास 5 मिनिटासाठी आपण मंद आचेवरती व्यवस्थित हे पुरण गरम करून घेणार आहोत आणि ज्यावेळेस यातील सगळं पाणी आटेल तर नंतर आपण हे पुरण थंड करून याला वाटून घेणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं चिमटभर जर मीठ घातलं तर गोडाचा पदार्थ चवीला अतिशय खुलून येतो आणि खूप छान असा स्वाद लागतो. तर आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. मंद आचेवरती हे पुरण आपल्याला गरम करून घ्यायचंय, म्हणजे गूळ घातल्यामुळे ही डाळ खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हे पुरण जेव्हा आपण तयार करून घेत असतो त्यावेळेस गॅस इथे आपल्याला मंद ठेवायचा आहे. तर आता हे पुरण एका बाजूला तयार होत आहे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता आपण कटाची आमटी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आणि यावर आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा जवळपास लहान कांदा घालून घेतलेला आहे उभा चिरून आणि यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर आता हा मसाला आपण तयार करून घेऊया. यामध्येच मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलेले, जवळपास 2 चमचे इतकं हे डेसिकेटेड कोकोनट आहे. आता हा सर्व मसाला आपण भाजून घेऊया. यामध्येच थोडंसं 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. आता ही कटाची आमटी आपल्याला जवळपास 2 ते 3 माणसांसाठीच तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे मी इतकाच मसाला वापरलेला आहे. तो भाजून झालेला आहे. याला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला हलकसं गार करून घेणार आहोत. यामध्येच मी लहान तुकडा आल्याचा घालून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला थोडीशी मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्ये चमचाभर जिरं घालून घेणार आहोत आणि आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचा आहे. आता आपण या
कटाच्या आमटीला फोडणी देऊन घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी जवळपास 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. आता यामध्येच आपल्याला कोल्हापुरी मसाला घालून घ्यायचा आहे. तर जवळपास 1.5 ते 2 चमचे आपल्याला तेलामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे कोल्हापुरी. कोणताही घरगुती मसाला तुम्ही इथे घालू शकता, पण तो मसाला तुम्ही तेलामध्ये जर घातला तर खूप छान असा कट या कटाच्या आमटीला येतो. आता यामध्ये मी बारीक तयार करून घेतलेली ही मसाल्याची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता ही मसाल्याची पेस्ट आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मसाला व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि इथे गॅस आता मी लो टू मीडियम आचेवरती ठेवून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण पुरण बघून घेऊया. तर पुरण बघा व्यवस्थित छान तयार होत चाललेलं आहे. तर बघा चमचा अशा प्रकारे जर ठेवला तर तो आता उभा राहतोय. तर आता हे पुरण तयार आहे. गॅस इथे मी बंद करून घेतलेला आहे. मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. यामध्ये आता आपण येळवणी घालून घेणार आहोत. पण येळवणी घालण्या अगोदर आपल्याला हे जे डाळीतून आपण काढून घेतलेलं पाणी आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कारण की तळाला डाळीचा असा गाळ थोडासा शिल्लक राहतो. त्यामुळे आता हे व्यवस्थित हलवून आपण हे या मसाल्यामध्ये घालणार आहोत. तर आता 2 ते 3 माणसासाठी इतकी आमटी पुरेशी होऊन जाते. तर आता पुन्हा मी हे डाळीचं पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कटाच्या आमटीला फक्त मी इथे कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेचलेलं लसूण आणि खोबरं याची देखील फोडणी देऊ शकता. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही आमटी तयार केली जाते. तर आता हे परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं शिल्लक राहिलेलं मसाल्याचं पाणी आपण घालून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता ही आमटी आपल्याला मंद आचेवरती छान अशी उकळत ठेवायची आहे. आता ही आमटी उकळेपर्यंत आपण गुळवणी बनवून घेणार आहोत. तर इथे मी एका टोपामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा चवीनुसार गूळ घालून घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर सुंठ, बडीशेप आणि वेलचीची पावडर देखील घालू शकता. आता याची आपल्याला गुळवणी करून घ्यायची आहे. गुळवणी तयार करायला ठेवलेली आहे आणि आता इथे गॅस आपण स्लो करणार आहोत. तोपर्यंत आपण भजीची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. थोडासा आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे. यामध्येच 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला इथे. यामध्येच आता आपल्याला भिजवलेली मिक्स डाळ घालून घ्यायची आहे. तर चमचाभर इथे डाळ मी घालून घेतलेली आहे. यात थोडीशी हळद घालूया आणि हे सर्व मिश्रण आपण भरडसर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आता बघा हे मिश्रण वाटून तयार आहे. तर भरडसर मिश्रण इथे तयार आहे. आता हे सर्व डाळ मी व्यवस्थित वाटून घेते आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेले आता हे मिश्रण सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि आता हे मिश्रण तयार आहे. याची आता आपण भजी तळून घेऊया. तोपर्यंत इथे आपली आमटी देखील तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घालून घेतलेले तेल गरम झालेले आहे. यामध्ये सुरुवातीला आपण पापड तळून घेणार आहोत. तर झटपट इथे आपण पापड तळून घेऊया. पापड तळून झाल्यानंतर यामध्ये आपण झटपट भजी तळून घेणार आहोत. तर भजीचं पीठ आता तयार आहे. तर ही भजी मी आता चमच्याने पटापट घालून घेत आहे. अशा प्रकारची भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता ही सर्व भजी घालून घेतल्यानंतर आपल्याला खरपूस अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहेत. तर यामध्ये तांदूळ घातल्यामुळे मध्येच आपल्याला ही भजी खाताना मस्त तांदळाचा क्रंच असा दाताखाली येतो आणि खूप छान अशी चविष्ट ही भजी तयार होतात. तर आता ही भजी मी सोनेरी रंगावरती तळून घेत आहे. तर आता ही तयार आहेत. याला आता आपण काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत आणि भजी झाल्यानंतर यातील तेल आपण कमी करून घेणार आहोत आणि याच गरम तेलामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. तर यातील तेल मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडीशी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे.
कांद्याचा रंग हलकासा बदलला की यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. आता ही फोडणी खमंग अशी तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण थोडंसं आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. तर जवळपास अर्धा चमचा यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये कोल्हापुरी मसाला किंवा कोणताही घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. याला आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण आता उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहोत. तर इथे जवळपास मी 2 ते 3 बटाट्याच्या उकडलेल्या फोडी घालून घेत आहे. या फोडींना आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हा सर्व मसाला या फोडींमध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. पुन्हा याला एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटासाठी याला परतून घेऊन यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर यावर तुम्ही 1 ते 2 मिनिटासाठी झाकण देखील ठेवू शकता. तर इथे बटाटे उकडलेले होते आणि हा मसाला देखील खूप छान असा परतून तयार आहे. तर आता ही भाजी तयार आहे. यामध्ये मी आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे. मस्त गरमागरम बटाट्याची भाजी आता तयार आहे. इथे मी गॅस आता बंद करून घेतलेला आहे. तोपर्यंत आता आपण थंड करून घेतलेलं पुरण वाटून घेणार आहोत. तर पुरण तुम्ही पुरण यंत्रामध्ये किंवा मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पुरण बारीक करून घेत आहे. झटपट हे पुरण बारीक होतं. कुठेही डाळ इथे यामध्ये राहत नाही. तर पल्स रेटवर आपल्याला हे पुरण फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप छान असं बारीक हे पुरण तयार होतं. तर बघा हे पुरण तयार आहे. अशाच प्रकारे आता सर्व पुरण मी वाटून घेत आहे. तर आता इथे पीठ मळून घेतलं होतं. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे हे खेचून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ खेचू तितकी छान अशी या पिठाला तार चलते आणि कुठेही पुरणपोळी आपली फाटत नाही. मैदा घातल्यामुळे खूप छान अशा पुरणपोळ्या टम्म अशा फुगतात. तर आपल्याला हे 4 ते 5 वेळा पीठ अशा प्रकारे खेचून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ आपण खेचून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे हे पीठ आता तयार आहे. आता याचे आपल्याला लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि आता आपण पुरणपोळी तयार करायला सुरुवात करणार आहोत. तर आता हे पीठ तयार आहे. तर या पिठातला मी एक लहान गोळा काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा हातावरती मी याला गोलाकार आकार देऊन घेणार आहे. तर आता हा गोळा तयार आहे. याला आता आपण पिठात घोळवून याची एक खोलगट वाटी तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे आणि यामध्ये बसेल इतकं आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे. तर आता हा पुरणाचा गोळा यामध्ये मी ठेवून घेत आहे आणि आता ही वाटी हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित चारही बाजूने बंद करून घ्यायची आहे आणि पुरण जर बाहेर निघत असेल तर पुन्हा त्याला आतमध्ये दाबून ही वाटी व्यवस्थित चारही बाजूने बंद करून घ्यायची. कुठेही पुरण बाहेर निघता कामा नये. तर अशा प्रकारे ही वाटी मी व्यवस्थित बंद करून घेतलेली आहे. आता याला आपण पुन्हा व्यवस्थित कोरड्या पिठामध्ये घोळवून याची पुरणपोळी लाटून घेणार आहोत. तर याला आता आपण पिठात घोळवून घेऊया आणि हाताच्या सहाय्याने हा जो गोळा आहे याला अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचा आहे बोटाच्या आणि तळ हाताच्या सहाय्याने आणि मग हलक्या हाताने आपल्याला ही पोळी किनाऱ्यापासून लाटून घ्यायची आहे. तर आता ही तयार आहे. यावर थोडंसं पोलपाटावर मी पीठ घालून घेतलेलं आहे कोरडं आणि आता ही पोळी आपण झटपट लाटून घेऊया. तर बघा झटपट या पोळ्या आता लाटून तयार होतील. तर अशा प्रकारे तुम्ही पोळ्या नक्की करून बघा. तर पोळ्या लाटताना देखील सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारे किनार लाटून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला मध्ये हे पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे पुरण हे चारही बाजूला व्यवस्थित पसरलं जातं. तर बघा आता ही पोळी लगेच तयार झालेली आहे लाटून. तुम्हाला जर अशा प्रकारे पोळी लाटता येत नसेल तर तुम्ही पोलपाटाला एक कॉटनचा कपडा बांधू शकता आणि त्यावर मग पोळी लाटू शकता. त्यावर देखील पोळी ही हलक्या हाताने सहजपणे फिरते. तर आता ही पोळी तयार आहे. याला आता याची बाजू बदललेली आहे आणि याची आता किनार पुन्हा मी व्यवस्थित आता लाटून घेते. मस्त गोल गरगरीत पोळी तयार आहे. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तवा देखील तापलेला आहे. आता ही पोळी आपण तव्यावर घालून घेऊया. तर आता ही पोळी आपण तव्यावर घालून घेणार आहोत. तवा तापलेला आहे आणि यावर पोळी चिटकू नये यासाठी थोडंसं आपल्याला तेल पसरवून घ्यायचंय.
हलक्या हाताने ही पोळी तुम्ही घालू शकता किंवा लाटण्यावरती ही पोळी घेऊन देखील ही पोळी तुम्ही तव्यावरती पसरवू शकता. तर पोळीला बघा हलकेसे बुडबुडी येत चाललेले आहेत आणि आता ही पोळी आपण हलक्या हाताने पलटून घेणार आहोत. दोन्हीही बाजूने ही पोळी आपल्याला खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. तर या पोळीला तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे आणि आता हे तेल लावून व्यवस्थित ही पोळी आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायची आहे दोन्हीही बाजूने. तर मस्त अशी पोळी तयार होणार आहे आणि कलर पण बघा मस्त हलकासा पिवळा कलर या पोळीला आलेला आहे. तर इथे याची आता दुसरी बाजू आपण पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने देखील याला आपण तेल लावून घेणार आहोत. मस्त टम्म अशी पुरणपोळी फुगून तयार आहे. तर आजचा पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. पुरणपोळी दोन्हीही बाजूने आता व्यवस्थित शेकून तयार आहे. याला आता मी काढून घेते आणि झटपट पुरणपोळ्या आता बनवून घेणार आहे. तर एका बाजूला पुरणपोळी बनवण्याचं काम सुरू होणार आहे आणि आता दुसऱ्या बाजूला आपण हे पुरणपोळीचं ताट बनवून घेऊया. तर सुरुवातीला आपण गरमागरम पुरणपोळ्या ठेवून घेणार आहोत. तर एका ताटामध्ये आपण 2 पुरणपोळ्या ठेवून घेऊया. एका बाजूला वाटीमध्ये गुळवणी ठेवून घेऊया. त्यासोबतच दूध देखील ठेवून घेणार आहोत आणि त्या बाजूला आपण गरमागरम कटाची आमटी देखील ठेवून घेऊया. दुधाच्या बाजूला आपण गरमागरम बटाट्याची भाजी ठेवून घेणार आहोत. सोबतीला पापड आणि गरमागरम अशी तयार केलेली भजी ठेवून घेणार आहोत आणि मधोमध आपण थोडासा भात ठेवून घेणार आहोत. तर बघा हे पुरणपोळीचं ताट तयार झालेले आहे. तर या होळीला तुम्ही अशा प्रकारचा पुरणपोळीचा स्वयंपाक नक्कीच तयार करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसही. तोपर्यंत बाय.